अध्यक्ष महोदय, कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये आज अनेक विषय हे महाराष्ट्रामध्ये गाजतायत. अध्यक्ष महोदय, लातूरच्या आमच्या नवोदय विद्यालय येथील एक मुलगी अध्यक्ष महोदय पाटोळे हिचा तिने आत्महत्या केली अशी माहिती आपल्या पुढे या ठिकाणी आलेली आहे. पण आत्महत्या ज्या म्हणजे परिस्थितीमध्ये झाली ती परिस्थिती जर आपण डोळ्यासमोर ठेवली तर ती आत्महत्या आहे का तो खून आहे अशी शंका आपल्या पुढे उपस्थित राहील. अशी परिस्थिती त्या घटनेमुळे आपल्या पुढे उद्भवते. अध्यक्ष महोदय, लातूर नवोदय विद्यालयातल्या 6वी वर्गातल्या शिकणाऱ्या अनुष्का पाटोळे यांचा संशयास्पद मृत्यू झाला. अनुष्का पाटोळे टाका तालुका औसा येथील होत्या आणि त्या विद्यार्थिनीला सुद्धा जातीवाचक काही वक्तव्य करून हिणवले सुद्धा जात होते. अध्यक्ष महोदय, त्या मुलीनं आत्महत्या केली आणि अध्यक्ष महोदय, आत्महत्याचे जे काही छायाचित्र नंतर प्रसिद्धी माध्यमांनी जारी केले त्याच्यामध्ये एक कॉट आणि त्या कॉटलाच गळफास लावून ती मुलगी मृत्युमुखी पडली अशी माहिती अध्यक्ष महोदय प्रसिद्धी माध्यमांनी जारी केली. आणि म्हणून हे सगळंच संशयास्पद आहे. लातूरमध्ये मोर्चा निघाला, समाज बांधवांनी या संदर्भामध्ये आक्रोश नोंदवला आणि सरकार दरबारी त्यांनी एक फिर्याद नोंदवली की या जी काय आत्महत्या झाली असं सांगण्यात येतं त्यांचा असा संशय आहे की हा खून झालेला आहे. आणि म्हणून राज्य सरकारला आणि विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री यांना माझी अशी आपल्या माध्यमातून विनंती आहे की या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करण्याची क्षमता फक्त CBI किंवा SIT यांच्याकडेच आहे. आणि म्हणून ही चौकशी ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी अशी एक विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करू इच्छितो.